नमस्कार मित्रांनो, एकेकाळी जगातली सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून गाजलेला आपला देश सध्या अभूतपूर्व संकटातून जात आहे. जीडीपी वाढीचा दर घसरतोय, बेरोजगारी वाढते आणि याचा थेट परिणाम आपल्या रोजच्या आयुष्यावर, नोकऱ्यांवर आणि भविष्यावर होतोय. मग यामागचं खरं कारण काय? मोदी सरकारच्या धोरणांमधील त्रुटी आणि अपयश यामुळे आपली अर्थव्यवस्था या अवस्थेत पोहोचली आहे का? मेक इन इंडिया, नोटबंदी, जीएसटी आणि शेती क्षेत्रातील चुकीच्या निर्णयांनी आपल्याला मागे खेचलं आहे का? विशेषतः उत्पादन, सेवा आणि कृषी क्षेत्रांमधील सरकारच्या चुकांनी आपली अर्थव्यवस्था आणि जीडीपी या दोघांचा वाढीचा दर का खालवला? हा व्हिडिओ तुम्हाला तथ्य, आकडेवारी आणि सखोल विश्लेषणासह मोदी सरकारच्या चुकांचं आणि त्यांच्या परिणामांचं चित्रण करणार आहे. तर चला मित्रांनो, या गंभीर विषयाच्या खोलात जाऊया आणि चर्चा करूया. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट आम्हाला असे ज्वलंत मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा देतात. मित्रांनो, भारताची अर्थव्यवस्था सध्या एका कठीण टप्प्यातून जात आहे. 2024-25 मध्ये भारताचा जीडीपी वाढीचा दर 6.5% आसपास आहे, जो गेल्या वर्षीचा 8.2% तुलनेत खूपच कमी आहे. युनायटेड नेशनच्या अहवालानुसार 2025 मध्ये हा दर आणखी खाली येऊन 6.3% होण्याची शक्यता आहे. हा दर जरी जगातला वेगवान दर असला तरी भारताच्या प्रचंड लोकसंख्या आणि गरजा पाहता तो अपुरा आहे का? कारण आपला प्रति व्यक्ती जीडीपी अजूनही फक्त $2,500 आहे, तर चीनचा $12,500 आहे. हे संकट का उद्भवलं? यामागे मोदी सरकारच्या धोरणांमधील त्रुटी आणि अपयश यांचा मोठा वाटा आहे. चला उत्पादन, सेवा आणि कृषी क्षेत्रांमधील सरकारच्या विशिष्ट चुकांवर प्रकाश टाकूया. उत्पादन क्षेत्रातील मंदी आणि मेक इन इंडियाचं अपयश. 2014 मध्ये मोदी सरकारने मेक इन इंडिया या अभियानाचा मोठा गाजावाजा केला, ज्यांचं उद्दिष्ट भारताला जागतिक उत्पादन केंद्र बनवणं होतं. पण 2024-25 मध्ये उत्पादन क्षेत्राचा वाढीचा दर फक्त 4.3% आहे, जो मागील वर्षाच्या 12.3%च्या तुलनेत खूपच कमी आहे. यामागील मोदी सरकारच्या चुका कोणत्या? सरकारने कारखान्यांसाठी पुरेशा पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत. 2024 मध्ये 40% कारखान्यांना नियमित वीज पुरवठा मिळत नाही आणि बंदर आणि रस्त्यांचा विकास अपुरा आहे. उच्च कच्च्या मालाच्या किमती वाढल्या, स्टील, सिमेंट आणि इंधनाच्या किमती 20 ते 30% वाढल्या. पण मोदी सरकारने या किमती नियंत्रित करण्यासाठी प्रभावी धोरणं आखलीच नाहीत. छोट्या आणि मध्यम उद्योगांना स्वस्त कर्ज मिळणं कठीण झालंय, कारण बँकांचे व्याज दर 10 ते 12% आसपास आहेत. मोदी सरकारने एसएमएस साठी स्वस्त कर्ज आणि कर सवलती देण्यासाठी ठोस पावलं उचललीच नाही. ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये भारताची रँकिंग सुधारली असली तरी नोकरशाही आणि जटिल परवाना प्रक्रिया यामुळे नवीन कारखाने सुरू करणं कठीण आहे. परिणामी कारखाने बंद होत आहेत. बेरोजगारीचा दर 8.1% पर्यंत वाढला आहे. सेवा क्षेत्र भारतातील जीडीपीचा 60% हिस्सा आहे, पण इथेही अडचणी आहेत. मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे हे क्षेत्र मागे पडत आहे. आयटी क्षेत्रात जागतिक मंदी आणि एआयच्या वाढत्या वापरामुळे 2024 मध्ये आयटी कंपन्यांनी 10% कर्मचारी कपात केली. नेस्कॉमच्या अहवालानुसार आयटी निर्यातीचा वाढीचा दर 2025 मध्ये फक्त 3 ते 4% राहील. मोदी सरकारच्या डिजिटल इंडिया आणि स्किल इंडिया या दोन योजनांचा मोठा गाजावाजा झाला, पण एआय, ब्लॉकचेन आणि डेटा सायन्स सारख्या नवीन तंत्रज्ञानात तरुणांना प्रशिक्षण देण्यासाठी प्रभावी अंमलबजावणी झालीच नाही. सरकारने जागतिक मंदीचा सामना करण्यासाठी आयटी क्षेत्राला विशेष पाठबळ दिलं नाही. 2024 मध्ये टुरिझम क्षेत्राची वाढ फक्त 5% होती, जी मागील वर्षी 8% होती. मोदी सरकारने पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी डिजिटल मार्केटिंग, इन्फ्रास्ट्रक्चर आणि प्रोत्साहन योजनांवर पुरेसं लक्ष दिलं नाही. यामुळे 5,000 पर्यटन स्थळांचा विकास मंदावला. मोदी सरकारने इंधनावरील उच्च कर कमी केले नाहीत, ज्यामुळे सेवा क्षेत्रातील खर्च वाढला आणि मागणी कमी झाली. कृषी क्षेत्रातील संकट आणि सरकारी अपयश हा सुद्धा खूप मोठा मुद्दा आहे. शेती हा भारताचा कणा आहे, पण 2024-25 मध्ये शेती आणि संलग्न क्षेत्राचा वाढीचा दर फक्त 2% होता, जो मागील वर्षाच्या 3.7%च्या तुलनेत कमी आहे. मोदी सरकारच्या चुकांमुळे शेतकरी संकटात सापडले आहेत. 2020 चे कृषी कायदे. मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार न करता घाईघाईत 3 कृषी कायदे आणले, ज्यामुळे देशभरात मोठी आंदोलनं झाली. कायदे मागे घेतले गेले, पण शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले नाहीत.
पीएम किसान योजनेतून मिळणारी 6,000 रुपये वार्षिक मदत महागाईच्या तुलनेत नगण्य आहे. नाबार्डच्या अहवालानुसार 60% शेतकऱ्यांवर कर्ज आहे आणि 30% शेतकरी कर्ज परत करू शकत नाही. मोदी सरकारने शेतकऱ्यांचं कर्जमाफी किंवा दीर्घकालीन आर्थिक आधार देण्यासाठी प्रभावी धोरणं आखली नाहीत. कमी भाव आणि बाजार सुधारणांच्या अभावामुळे कांद्यासारख्या पिकांना 2024 मध्ये प्रति किलो 10 ते 15 रुपये इतका कमी भाव मिळाला. ई-नाम सारख्या योजनांचा विस्तार मंदावला आणि कोल्ड स्टोरेज तसंच लॉजिस्टिक सुधारणांसाठी मोदी सरकारने पुरेशी गुंतवणूक केली नाही. हवामान बदलांकडे दुर्लक्ष केलं आणि 2024 मध्ये 20% कमी पाऊस आणि दुष्काळामुळे पिकांचं उत्पादन 15% कमी झालं. मोदी सरकारने ठिबक सिंचन, विमा आणि तंत्रज्ञानाच्या योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे केली नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान वाढलं. मित्रांनो, मोदी सरकारच्या या चुकांमुळे उत्पादन, सेवा आणि कृषी क्षेत्रावर गंभीर परिणाम झाला आणि याचा थेट परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवर आणि GDP वर झाला. मित्रांनो, भारताचा GDP वाढीचा दर का कमी होतोय? यामागे मोदी सरकारच्या धोरणांमधील अपयश आणि चुकीच्या निर्णयांचा मोठा वाटा आहे. चला याची सविस्तर कारणं आणि सरकारच्या चुकांवर प्रकाश टाकूया. मेक इन इंडियाची अपुरी अंमलबजावणी. मोदी सरकारने मेक इन इंडियाला जागतिक उत्पादन केंद्र बनवण्याचं स्वप्न दाखवलं, पण गेल्या 10 वर्षात अपुरी अंमलबजावणीमुळे हे स्वप्न अपयशी ठरलं. पायाभूत सुविधांचा अभाव. 2024 मध्ये 40% कारखान्यांना नियमित वीज पुरवठा मिळत नाही आणि बंदर, रस्ते आणि लॉजिस्टिक सारख्या विकास मंदावला आहे. मोदी सरकारने इन्फ्रास्ट्रक्चरवर जाहीर केलेले $1.5 ट्रिलियन बजेट प्रभावीपणे वापरलं नाही. मोदी सरकारने ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये खऱ्या अर्थाने सुधारणा केल्या नाहीत. परिणामी खासगी गुंतवणूक GDPच्या 19.6% पर्यंत खाली आली, जी 2008 मध्ये 27.5% होती. यामुळे नवीन कारखाने आणि नोकऱ्या निर्माण होत नाहीत. नोटबंदी आणि GSTचा दीर्घकालीन परिणाम कायम आहे. मोदी सरकारच्या नोटबंदीच्या घाईघाईत घेतलेल्या निर्णयामुळे छोटे उद्योग आणि अनौपचारिक क्षेत्र उद्ध्वस्त झालं. CMIच्या अहवालानुसार 1.5 कोटी नोकऱ्या गेल्या आणि याचा परिणाम आजही अर्थव्यवस्थेवर दिसतो. मोदी सरकारने प्रभावित क्षेत्रांना पुनरुज्जीवनासाठी पुरेशी मदत केली नाही. GSTची अंमलबजावणी जटिल आणि अपुऱ्या तयारीने झाली. वारंवार बदलणारे नियम आणि तांत्रिक अडचणीमुळे छोट्या व्यापाऱ्यांना व्यवसाय चालवणं कठीण झालं. मोदी सरकारने GST सुलभ करण्यासाठी आणि छोट्या उद्योजकांना आधार देण्यासाठी प्रभावी पावलं उचलली नाहीत. यामुळे अनेक छोटे व्यवसाय बंद पडले आणि मागणी कमी झाली. महागाई नियंत्रणात सरकारला अपयश आलं. 2024 मध्ये महागाई दर 6.2% पर्यंत वाढला, जो RBIच्या 4% लक्ष्यापेक्षा जास्त आहे. अन्नधान्याच्या किमती, विशेषतः भाज्यांच्या 40% पर्यंत वाढल्या. मोदी सरकारने इंधनावरील उच्च कर कमी केले नाहीत आणि पुरवठा साखळी सुधारण्यासाठी ठोस पावलं उचलले नाहीत. यामुळे मध्यमवर्गीयांचा खर्च कमी झाला आणि मागणी घटली, ज्याचा थेट परिणाम GDP वर झाला. कृषी क्षेत्रातील चुकीची धोरणं, जसं की 2020चे कृषी कायदे, यात मोदी सरकारनं शेतकऱ्यांचा हिताचा विचार न करता घाईघाईत कृषी कायदे आणले, ज्यामुळे देशभरात आंदोलनं झाली. कायदे मागे घेतले गेले, पण शेतकऱ्यांचा विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी सरकारनं ठोस पावलं उचलली नाहीत. पीएम किसान योजनेतून मिळणारी 6,000 रुपये वार्षिक मदत महागाईच्या तुलनेत नगण्य आहे. मोदी सरकारने शेतकऱ्यांचं कर्जमाफी किंवा दीर्घकालीन आर्थिक आधार देण्यासाठी प्रभावी धोरणं आखली नाहीत. बाजार सुधारणांच्या अभावामुळे ई-नामचा विस्तार मंदावला आणि कोल्ड स्टोरेज तसंच लॉजिस्टिक सुधारण्यासाठी मोदी सरकारने पुरेशी गुंतवणूक केली नाही. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना योग्य भाव मिळत नाही. भारत जागतिक स्पर्धेत मागे पडला. जागतिक मंदीमुळे 2024 मध्ये FDI फक्त 10% कमी झाला. चीन आणि व्हिएतनाम यांच्याशी स्पर्धेत भारत मागे पडतोय, कारण मोदी सरकारने उत्पादकता वाढवण्यासाठी आणि तंत्रज्ञानात गुंतवणूक करण्यासाठी पुरेशी धोरणं आखली नाहीत. मेक इन इंडिया आणि डिजिटल इंडिया या योजनांनी जागतिक बाजारपेठेत भारताची स्पर्धात्मकता वाढवली नाही. मित्रांनो, मोदी सरकारच्या या चुकांमुळे उत्पादन, सेवा आणि कृषी क्षेत्रांवर गंभीर परिणाम झाला आणि याचा थेट परिणाम आपल्या GDP वाढीच्या दरावर आणि अर्थव्यवस्थेवर झाला आहे. मित्रांनो, मोदी सरकारच्या चुकांचा परिणाम फक्त आकडेवारीपुरता मर्यादित नाही, तर त्याचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या आयुष्यावर झाला आहे. मोदी सरकारच्या अपयशामुळे 2024 मध्ये बेरोजगारीचा जो दर आहे तो 8.1% पर्यंत वाढला. CMIच्या अहवालानुसार 2017 आणि 2018 मध्ये बेरोजगारी 45 वर्षातील उच्चांकीवर होती.
आणि यात सुधारणा झाली नाही. मेक इन इंडिया आणि स्किल इंडिया योजनांनी तरुणांना पुरेशा नोकऱ्या दिल्या नाहीत, ज्यामुळे तरुण कमी उत्पादक असलेल्या किंवा अनौपचारिक नोकऱ्यांवर अवलंबून आहेत. मोदी सरकारच्या अपुऱ्या धोरणांमुळे शेतकऱ्यांचं कर्ज वाढलं आणि 2024 मध्ये कांद्यासारख्या पिकांना प्रति किलो 10 ते 15 रुपये इतका कमी भाव मिळाला. यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी झालं आणि ग्रामीण अर्थव्यवस्था मंदावली. मोदी सरकारने महागाई नियंत्रण करण्यात अपयश दाखवलं, ज्यामुळे मध्यमवर्गीयांचा खर्च कमी झाला. 2024 मध्ये अन्नधान्याच्या किमती 40% वाढल्या आणि इंधनावरील उच्च करामुळे दैनंदिन खर्च वाढला. यामुळे मागणी कमी झाली आणि अर्थव्यवस्थेची चाकं मंदावली. मोदी सरकारच्या अपयशामुळे FDI 10% कमी झाला आणि भारताची जागतिक बाजारपेठेतील स्पर्धात्मकता कमी झाली. यामुळे परदेशी गुंतवणूकदारांचा भारतावरील विश्वास कमी झाला. मित्रांनो, भारताची अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर आणण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यायला हवं. 2030 पर्यंत भारताला $7.3 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवायचं असेल तर सरकारला त्यांच्या चुकांमधून शिकण्यास आणि जबाबदारीला जागा होण्यास भाग पाडावा लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? सरकारच्या धोरणांमधील त्रुटी आणि अपयशामुळे आपली अर्थव्यवस्था आणि GDP वाढीचा दर खालावला आहे, पण आपण जागरूक राहून बदल घडवू शकतो. तुम्ही यासाठी काय करू शकता? कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सगळे मिळून भारताला पुन्हा मजबूत बनवू शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी जागरूक राहा. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.